मसूरची भाजी आपण खातो किंवा आमटी खातो, पण आज मी तुम्हाला ह्याच मसूरचे कबाब करून त्याचे रोल्स बनवून दाखवणार आहे. वेळ न घालवता पटकन तयारीला लागतो. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण 1 पाव किलो आहे. मी इथे कसुरी मेथी घेतलेली आहे, ती आपल्याला क्रश करायची आहे. मी इथे आमचूर पावडर घेतली आहे, तीही आपण पाव चमचा घेणार आहोत. अर्धा चमचा धणा जिरा पावडर, चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आता त्यात जाईल 1 चमचा साजूक तूप, थोडंसं तेल. पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित सगळं चांगलं मिक्स झालं की मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. चांगला आपण असा मस्त पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता फक्त त्याला थोडंसं आपण तुपाचा हात लावूया. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि रेस्ट करायला 5 मिनिटं ठेवून देऊया. आणि आता कबाबची पुढची प्रोसिजर. मी इथे मसूर घेतलेत. आपण भिजवून घेतले होते मसूर 2 दिवस आधी, आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं पाणी काढून आपण त्याला थोडेसेच मोड येऊन द्यायचेत. ते मी 1 वाटीभर घेतलेत सगळे. आपल्याला खूप क्रश नाही करायचेत, म्हणून आपण हाताने फक्त थोडेसे मोडून घ्यायचेत. आता मी इथे घेतली आहे कसुरी मेथी. मी इथे 2 मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरलेल्या. आमचूर पावडर पाव चमचा. इथे मी घेतलाय घरगुती मसाला. तुमच्या घरी जो मसाला तुम्ही वापरता तो घेतला तरी चालेल. आता येईल धणा जिरा पावडर पाव चमचा फ्लेवरसाठी. आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा. चवीनुसार मीठ. बारीक चिरलेली कोथिंबीर. मी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहेत भरपूर. हाताने आपल्याला फक्त ती तोडून घ्यायची आहेत. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसूरचे जे दाणे आहेत ना, त्याला हा सगळा व्यवस्थित फ्लेवर लागला पाहिजे. आता मी काय केलंय, मी 2 बटाटे घेतले होते, शिजवून त्याची सालं काढून मी किसून घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं ना की मग आपल्याला त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी टाकायचं आहे तांदळाचं पीठ. आणि आता आपण याचे व्यवस्थित कबाब्स तयार करून घेऊया. आता एक गोळा घ्यायचा. सो आपण हे ना असे लांबडे करून घेणार आहोत. असे सगळे आपण कबाब्स व्यवस्थित तयार करून घेऊया. अशा प्रकारे सगळे कबाब्स आपण तयार करून घेतलेले आहेत. मी आता इथे एक ग्रिल पॅन घेतलेला आहे. गॅस ऑन करूया. साजूक तूप घ्यायचं आहे 1 चमचा. ब्रशनी आपण त्याला छान ग्रीस करून घेऊया. हे सगळे कबाब्स आपल्याला ग्रिल पॅनवरती शॅलो फ्राय करून घ्यायचे. मगाशी रेस्टिंगसाठी जे आपण पीठ ठेवलं होतं त्याच्या आता आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहेत. पिठात थोडंसं डिप करूया. व्यवस्थित स्प्रेड करून त्याची पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना कबाबच्या आकाराच्या प्रमाणे आपण पोळी खूप मोठी किंवा छोटी नाही, मध्यम अशी लाटून घ्यायची आहे आणि खूप जाडसरही ठेवायची नाही आहे. तर आपण ती शेकून घेऊया. थोडंसं तूप. आता आपण कबाब्स दुसऱ्या बाजूनी पण शेकून घेऊया. थोडंसं तूप. चपाती झालेली आहे, ती आता काढून घेऊया. आणि आता फायनल असेंबली. चपाती घ्यायची आहे. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, आपण इथे मिओनीज घेतलेलं आहे, ते थोडंसं आपण ह्या चपातीला लावून घेऊया. आता आपण कबाब जो
तयार करून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे, मध्ये ठेवूया. सो यावर जाईल थोडीशी आमचूर पावडर, थोडंसं लिंबू पिळायचं आहे. इथे आपण थोडेसे वेजीज घेतलेले आहेत, कांदा उभा चिरलेला, टोमॅटो उभा चिरलेला, कैरी किसून घेतलेली, इथे काकडी किसून घेतलेली आहे, त्याचं पाणी आपण छानपैकी काढून घेतलेलं आहे, आमचूर पावडर, थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडंसं मीठ, त्यावर जाईल आता चीज, आणि आता शेवटी कोथिंबीर बारीक चिरलेली. आता आपण त्याला रोल करून घ्यायचं आहे की नाही. मसूरपासनं अगदी आगळा वेगळा पण चटपटीत असा हा मसूर कबाब रोल. त्यामुळे हा कबाब रोल जरूर करून पहा, पण केल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.